नमस्कार, मस्त मालवणी किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे मालवणी पद्धतीत वडे. आता हे वडे बनवणं खूपच सोपं आहे आणि ह्यांना आपण चांगली मस्तपैकी मालवणी टेस्ट देणार आहे या वड्यांना. आणि हे वडे तुम्ही आता चिकनसोबत, काळ्या वाटाण्याच्या उसळसोबत काही सण असेल तेव्हा आपण हे वडे बनवू शकतो. आणि हे वडे एकदम सोपे आहे बनवायला आणि हे व्यवस्थित फुगतात पण असे गोल व्यवस्थित ते येतात. त्याची टेस्ट पण खूपच चांगली लागते. तर तुम्ही पण ही माझ्या पद्धतीमध्ये एकदा मालवणी वडे बनवून बघा, तुम्हाला पण खूप आवडेल. तर आता यासाठी बघूया आपल्याला काय काय लागतं. तर आता मी 2 चमचे मेथी घेतली आणि त्याला पण मी असं हलकंसं भाजून घेणार आहे वरच्यावर. आपल्याला त्याला करपवायचं नाही आहे. मी स्लो गॅसवरती फक्त त्याला हलकं असं गरम करून भाजून घेणार आहे. मेथी टाकल्यामुळे आपल्या वड्यांना टेस्ट चांगली येते, त्याच्यामुळे मी ही टाकते मालवणी पद्धतीत. तर आता मी कढईमध्ये 2 चमचे धने घेतले आहेत, त्यांना पण आपण असंच हलकंसं भाजून घ्यायचं आहे. हे सर्व तुम्ही जेव्हा ते वड्याच्या पिठामध्ये टाकणार तेव्हा वड्याच्या पिठाला टेस्ट खूप चांगली येणार, आपले वडे खूप चांगले बनणार. आता हे आपले धने पण बघा व्यवस्थित भाजले आहेत. धने लगेच लवकर भाजतात, त्याच्या जास्त आपण करपवायचं नाही आहे. तर त्या दोघांना मी मिक्सरला लावून घेणार आहे आणि त्याची अशी बारीक पावडर करणार आहे. तर आता हे मी दोन्ही एकदमच मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकते. तर आता ह्याला आपण मिक्सरला लावून घेऊया. तर त्याला मिक्सरला मी लावून घेतलं आहे. तर आता हे बघा याची अशी बारीक पावडर झाली आहे. आता ही तयार झाली आपली पिठामध्ये टाकायसाठी पावडर. तर ह्याला मी एका ताटलीमध्ये पहिलं काढून घेते. तर आता मी एका परातीमध्ये हे 3 कप तांदळाचं पीठ घेतलं आहे. तांदळाच्या पिठाचे आपण मालवणी पद्धतीमध्ये वडे बनवतो. त्यासाठी मी हा मेजरिंग कपनी 3 कप घेतले आहेत बरोबर. ह्याच कपाने मी ते मोजून 3 कप घेतले आहेत. तर आता मी त्यामध्ये अर्धा कप गव्हाचं पीठ टाकणार आहे. आपल्याला जास्त गव्हाचं पीठ टाकायचं नाही आहे, नाहीतर ते एकदम पुरीसारखे बनतात. त्यासाठी मी फक्त अर्धाच कप त्याच्यामध्ये टाकलं आहे गव्हाचं पीठ. आता त्यामध्ये मी 1 चमचा हळद टाकते. हळद टाकल्याने थोडा कलर चांगला येतो ते वड्यांना. तर आता त्यामध्ये मी मीठ टाकणार आहे चवीनुसार. तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही त्याच्यामध्ये मीठ टाकू शकता. मी याच्यामध्ये 2 चमचेच मीठ टाकले. आता त्यामध्ये मी आपली धनिया आणि मेथी मिक्स करून जी पावडर बनवली होती बारीक, आता त्यामध्ये मी ती टाकणार आहे आणि त्याला चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे सगळं आपण त्या पिठामध्ये टाकल्यानंतर ते वडे खूपच चांगले बनतात. त्याला टेस्ट पण खूपच येते आणि एकदम असं मालवणी पद्धतीतच तुम्ही कशाबरोबर पण खाणार तेव्हा त्याची टेस्ट खूप वाढते. तर तुम्ही पण मी जसं बनवलं तसंच एकदा ट्राय करून बघा. तर आता मी या सर्वांना मिक्स करून घेतलं आहे व्यवस्थित. तर आता हे सर्व पिठाला मी व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. जे आपली हळद, मीठ आणि जे आपली जी पावडर आपण टाकली ते सर्व. तर त्यामध्ये मी आता हे गरम पाणी टाकणार आहे. थंड पाण्यामध्ये मळलं तर ते थोडं घट्ट होऊ शकतं, त्याच्यामुळे मी हे गरम पाणी टाकून ते पीठ मळून घेणार आहे. हलकं असं कोमट गरम पाणी घेतलं आहे. तर आता आपण त्याला चांगलं व्यवस्थित मिक्स करूया. मी थोडं थोडं करून पाणी टाकून जेवढं तुम्हाला लागेल एक पीठ मळायला तेवढंच तुम्ही त्याच्यामध्ये पाणी वापरा आणि त्याला चांगलं असं मळून घ्यायचं आहे. मी त्याच्यामध्ये पाणी टाकून असं हळूहळू त्याला मळून घेणार आहे. त्याचं एक व्यवस्थित असं हातामध्ये आपण घेतला असा एक आकार बनला पाहिजे, तोपर्यंत आपण त्याला पाणी टाकून त्याला व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. जसं आता ही हळूहळू बघा माझं पण व्यवस्थित मळायला येतं आहे. मी एक असं मोठंसंच भांडं घेतलं आहे, कारण की माझ्याकडे पीठ जास्त होतं, त्याच्यामुळे मी एक मोठ्या परातीमध्ये घेतलं आहे. हे मग माझं व्यवस्थित मिक्स होतं आहे. तर आता हे बघा माझं पण पीठ व्यवस्थित मळतं आहे. तर हे ऑलमोस्ट चांगलं असं मळून झालं आहे आता आपलं पीठ.
एकदम सॉफ्ट झालं आहे, कारण की आपण त्याला गरम पाण्यामध्ये मळलं आहे, त्याच्यामुळे ते एकदम सॉफ्ट बनतं. आता ह्याला आपल्याला असंच 15 मिनटं ढाकून ठेवायचं आहे. ते पूर्ण पीठ व्यवस्थित येईपर्यंत आपण त्याला ढाकून ठेवून देणार आहे साईडला. आता मी 15 मिनटासाठी ठेवून देते. 15 मिनटं झाली आहेत. तर आता तुम्ही बघू शकता हे आपलं पीठ एकदम फुललं आहे व्यवस्थित आणि जर चांगल्यापैकी त्याचं पीठ चांगलं मळलं झालं आहे, त्याने एकदम सॉफ्ट. त्याच्यावरती मी थोडं तेल लावून घेऊया. तेल लावून पण आपल्याला त्याला व्यवस्थित मळायचं आहे. का पीठ एकदम खूपच सॉफ्ट झालं, जसं आपण जरा हातचं लावलं की ते एकदम दबलं जातं. त्याच्यामुळे ते पीठ बघू शकता की खूप सॉफ्ट आहे, नरम आहे. आणि आता आपले हे वडे पण एकदम खूप छानपैकी बनणार, त्याची टेस्ट पण खूप चांगली येणार आहे. तुम्ही ही रेसिपी एकदा नक्कीच ट्राय करून बघा. तुम्ही हे वडे चिकनसोबत, काळ्या वाटाण्याच्या उसळसोबत, काहीही आपल्या घरामध्ये फंक्शन असेल तेव्हा आपण हे वडे बनवू शकतो जेवताना. त्याची टेस्ट खूपच चांगली लागते. ज्याच्यावर आपण हे वडे खाणार त्याची पण टेस्ट त्याच्यामुळे वाढते. हे बघा आपलं पीठ एकदम सॉफ्ट झालं आहे. तर आता ह्याचे मी तुम्हाला गोळे बनवून दाखवते. हे बघा ह्याचा बरोबर असा गोल गोळा बनतो आहे. थोडा आपल्याला वडे जाडच ठेवायचे असतात, पातळ करायचे नसतात. पातळ केली तर ते फुगणार नाही, त्याच्यामुळे आपण त्याला थोडं जाडच ठेवणार आहे. त्यासाठी मी हे मोठे गोळे बनवले. त्याच्यामुळे आपले बारीक असे छोटेसे गोळे बनवायचे नाही आहेत. असेच मोठे गोळे बनवून मी पहिले घेते सर्व. तुम्हाला दाखवण्यासाठी पहिले 5-6 गोळे बनवून तुम्हाला मी दाखवते. हे बघा ते गोळे पण एकदम बरोबर व्यवस्थित प्लेन बनले आहेत, कारण की आपलं पीठ बरोबर तयार झालं आहे. हाताला पण ते चिटकत वगैरे नाही आहेत. बरोबर त्याचा आकार ते गोळे घेत आहेत, म्हणजे आपलं पीठ एकदम परफेक्ट आहे. तर आता मी याचे गोळे बघा सगळे तयार झाले आहेत. तर आता मी तुम्हाला त्याचं थापून दाखवते की आपण त्याचं कसं बनवणार आहे. तर त्यासाठी मी सर्वात पहिले कढईमध्ये तेल घेतलं आहे. थोडं जास्तच तेल घेतलं आहे मी, कारण की ते चांगले फुलले तळले गेले पाहिजे म्हणून. तर आता त्या थापण्यासाठी मी पिशवी घेतली आहे तेलाची, त्याच्यावरती मी तेल लावून घेतलं आहे. हे बघा तुम्हाला तेल आहे, त्याच्यावरती मी थोडंसं 1 चमचा त्याच्यावरती लावून घेतलं आहे, कारण ते चिकटले नाही पाहिजे म्हणून. तुमच्या नॉर्मल प्लास्टिकची पिशवी पण तुम्ही घेऊ शकता, दुधाची पिशवी घेऊ शकता. तर आता आपण ह्या हाताने असंच अंगठ्याच्या खाली आपण आहे ना त्याच्याने थापणार आहे, पामनी. आपण बोटाचा वापर नाही करायचा, बोटाचे त्याच्यावर छापे येतील त्याच्यामुळे. तर हा एवढाच जाडा ठेवायचा आहे आपल्याला. हे लगेच थापून होते, कारण की पीठ व्यवस्थित आपलं मळलं गेलं आहे. तुम्ही पण असंच करून त्याला असं गोल आकारामध्ये चारी बाजूने थापून घ्या. हे मी एवढंच जाड ठेवलं आहे. आता तेल आपलं गरम झालं आहे, तर त्यामध्ये मी आता हा वडा सोडणार आहे. मी गॅसचा फ्लेम स्लोच ठेवला आहे पहिला. आता मी ह्या वड्याला सोडते. त्याच्यामध्ये आपल्याला आरामशीर सोडायचं आहे, घाई नाही करायची आहे. आणि तेल चांगलं गरम करून घेतलं आहे मी. हे बघा ते चांगले असे त्याला बुडबुडे येत आहेत तेलाला, म्हणजे ते आपल्याला बरोबर शिजतं आहे. तर त्याला असं हलकंसं वर ना आपण असं प्रेस करायचं झाऱ्याने, हळूहळू त्याला असं दाबायचं आहे, त्याच्याने ते वडा फुलतो. हे बघा असं मी त्याला प्रेस केलं तसं तर वडा आपला फुलला आहे. तर आता त्याला मी परतते. आता तुमच्याकडे जर मोठी कढई असेल तर तुम्ही 2 सोडा. तर आता मी याच्यामध्ये 2 हातात माझे, तर मी याच्यात सोडलं आहे त्याला. मग आपलं मस्तपैकी जर कलर पण खूप छान आला आहे आणि ते फुललं पण आहे व्यवस्थित, आणि तशीच तुम्हाला टेस्ट पण याची खूप चांगलीच लागणार आहे. तुम्ही पण याला एकदा ट्राय करून बघा माझी रेसिपी, आणि मला नक्कीच कमेंट करून सांगा की तुम्हाला ही कशी वाटली. तर दुसऱ्याला पण मी जसं दाबून हलकंसं असं त्याला फुलवून घेते. हे बघा ते पण फुलला, तो पण वडा आपला मस्तपैकी फुलला असा गोल. आता वड्याची असे एक पातळ साईड असते आणि एक जाड साईड असते. तर आपल्याला जाड साईड असते तिला आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. हे बघा ही जाड साईड आहे, जी साईड फुगते ती आपली पातळ असते. त्याच्यामुळे आपल्याला त्याला पहिला जाड साईडला चांगलं भाजून घ्यायचं आहे. तर ही आता वडे माझे आपले तयार झाले आहेत. त्याला मी आता चाळणमध्ये काढून घेते. तेल पण नाही राहिलं त्याच्यामध्ये, ते व्यवस्थित तेल पण त्याचं गळून जातं आहे. तसंच मी तुम्हाला दुसरं करून दाखवते. आपल्या त्याच पद्धतीमध्ये त्याला थापून घ्यायचं आहे. आपल्याला बोटाचा वापर नाही करायचा आहे, हाताचा खालचा भागचा वापर करायचा आहे. तुम्हाला पाहिजे तुम्ही तेल घेऊ शकता, तेल जरासं हाताला लावून पण तुम्ही थापून घेऊ शकता. हे वडे बनवणं जास्त नाही. अगर जर आपल्याकडे पीठ आणि घरी सगळं तयार असेल तर हे वडे फक्त 15 ते 20 मिनटामध्ये बनवून तयार होतात.
तर आता असंच करून मी सगळे वडे भाजून घेणार आहे. जसं मी थापते तसंच तुम्ही पण वड्यांना थापून घ्या. आता हे बघा आपले वडे मस्तपैकी तयार आहेत, नरम पण झाले आहेत, ते आतमधून एकदम खुसखुशीत पण झाले आहेत. तुम्ही जेव्हा त्याला तोडून खाल तेव्हा ते खूपच चांगले लागणार आहेत. आणि हे जास्तच वडे तर मालवणी लोकांमध्ये त्याला चिकनबरोबर खातात किंवा काळ्या वाटाण्याच्या झणझणीत उसळबरोबर खातात. तर तुम्ही पण ह्याला एकदाच नक्कीच ट्राय करून बघा. ह्या सगळ्या रेसिपीज माझ्या चॅनलवरती तुम्हाला जास्त करून मालवणीच रेसिपी भेटणार आहे. तर तुम्ही एकदा सगळ्या माझ्या चॅनलच्या रेसिपीज बघून बघा. खूपच सोप्या पद्धतीमध्ये घरातल्या सामानामध्ये आपण एकदम मस्तशी टेस्ट आणतो जेवणाला. तर आता हे माझे वडे बनवून तयार झाले आहेत. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली आणि नक्कीच ह्याला एकदा ट्राय करून बघा. थँक्यू.